आमच्या टास्क फोर्स म्हणून मी गव्हर्नमेंटला उपलब्ध आहे या शिक्षक शिक्षण कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून. सोल्जर डिमॉबिलाइज असेल किंवा सोल्जर त्याच्या ठिकाणी ट्युशन फी ठरावी, ही जर ट्युशन फी ठरली तर आज जिंदेन डिप्लोमाच्या कॉलेजची फी जी आहे ही. आणि हे जे काही स्किल डेव्हलपमेंट इज हायली इसेन्शियल. अंकुश सेवेत लागल्यानंतर त्यांच्या नावावर एक बँक लोन काढलेली आहे आणि बँक लोनचे पैसे देखील हळूहळू लक्ष मिळतात याकरता त्यातल्या सिटीजन कोम तंत्रशिक्षण विभागामध्ये नेमकं कशा प्रकारे भ्रष्टाचार होत आहे आणि आपला काय प्रमुख तंत्रशिक्षण क्षेत्रामध्ये जो सर्वात मोठा भ्रष्टाचार आमच्या संघटनेतर्फे आम्ही शासनासमोर मांडतोय तो म्हणजे दिले घेतले पद्धतीनं होणारं वेतन. हे दिले घेतल्या संस्थाचालकांनी शोधून काढलेला शब्द आहे. त्याचा अर्थ असा आहे की कर्मचाऱ्याला कागदोपत्री एक वेतन दाखवायचं, परंतु त्याची जवळपास 60% रक्कम ही विविध मार्गाने बळजबरीनं त्या कर्मचाऱ्याकडनं काढून घ्यायची. जो काही कर्मचाऱ्याच्या वेतनावरती खर्च होतो हा खोटा खर्च शिक्षण शुल्क समितीला दाखवून त्यांच्याकडनं फी वाढवून घ्यायची. फी वाढल्यामुळं त्या वाढीव फीप्रमाणे शासनाकडनं मागासवर्गीय विद्यार्थी EBC OBC या स्कॉलरशिप लाटायच्या. ह्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचं शासनाचं नुकसान होतं आहे. हा दिले घेतले हा जो काही प्रकार आहे हा शासनानं पहिल्यांदा बंद केला पाहिजे. त्याच्यामध्ये समाजाचं, पालकांचं, सर्वांचंच त्याच्यामध्ये बोलवणार आहे. आणि दुसरं आमचं जे महत्त्वाचं मागणं आहे की 11 फेब्रुवारीला डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन महाजनने एक पत्र लिहिलं आहे AICTE चेअरमनना. त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की 346 संस्था महाराष्ट्रातल्या अशा आहेत की ज्यांनी खोटी माहिती 2010 सालापासून AICTEला सादर केलेली आहे. जर 2010 पासून हे प्राचार्य संस्थाचालक खोटी माहिती देत असतील तर त्यांच्यावरती FIR दाखल झाला पाहिजे आणि त्यावेळच्या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना देखील कारवाई झाली पाहिजे अशी आमची दुसरी मागणी आहे. समाज कल्याण खात्याचा फार मोठा घोटाळा.